Snowflakes falling down, it's Christmas time. नमस्कार. त्यानंतर मागे या ज्या 2 स्टिक्स आहेत त्याला मी रेड कलर देणार आहे. आता या बरण्यांमध्ये थोडेसे डार्क टोन्स ॲड करण्यासाठी मी डायरेक्ट ब्रश पेन वापरते. तुम्ही या बेबी पिंकमध्येच थोडासा रेड ॲड केलात की डार्क पिंक तयार होऊ शकतो. आणि बरण्यांचे जे डिटेल्स आहेत ते मी इकडे करते. थोडंसं पाणी वापरून मी ते थोडंसं मर्ज करणार आहे. आता व्हाईट कलर पेन वापरून या दोन्ही बरण्यांवरती मी सॉल्ट आणि पेपर हे दोन्ही शब्द लिहिणार आहे.
लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि स्वामिनी व्लॉग्स या YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टिल देन, बाय बाय.